नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। आता उन्हाळा सुरू झाला आहे। या सीझन मध्ये भोकर भरपूर असतात, तर आज आपण भोकराचं लोणचं करणार आहोत। त्याकरता साहित्य बघू। भोकर अर्धा किलो, कैरीचा किस 1 वाटी, तिखट 3 चमचे, मीठ, साखर अर्धी वाटी, लोणच्याचा मसाला 2 चमचे, मोहरीची डाळ बारीक केलेली 2 चमचे, हळद 1 चमचा, हिंग अर्धा चमचा, मेथी अर्धा चमचा, पाऊण वाटी तेल। सर्व साहित्य पोहे खाण्याच्या चमच्याने घेतले आहे। भोकराचं लोणचं करू। भोकर घेताना गुच्छेदार ताजे भोकर घ्यावेत। पिकलेले भोकर असतील तर लोणच्यामध्ये घालू नये। भोकर भरपूर पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घेतले। थोडा वेळ हवेत ठेवून अगदी कोरडे होऊ द्यायचे। भोकर धुण्यापूर्वी यावरील मुखी काढू नये। मुखी सहितच भोकर धुवावे। मुखी काढून भोकर धुतले की त्यात पाणी जाऊन लगेच खराब होईल। भोकर मुखी सहितच हवं। भोकराची मुखी काढू। मुखी हातात पकडायची व भोकर तोडायचं। मुखी पटकन निघते। पूर्ण भोकराची मुखी काढून झाली। ही मुखीची बाजू आहे। या बाजूनी भोकर बत्त्याने टिचकवून घेते। मुखीकडून भोकर टिचकवायचे। लवकर टिचकल्या जाते व बी पण लवकर निघते। यातील बी चमच्याने काढते। बी काढल्यानंतर त्यात मीठ घालते। त्यातील चिकटपणा कमी होतो व आतून चवदार लोणचं होतं। परत भोकर टिचकवून घेते। बी काढते। भोकर निवडूनच लोणच्याकरिता घ्यावे। आतून भोकर काळसर असलं तर लोणच्यामध्ये घालू नये। भोकर टिचकवल्यावर आतून बघून बी काढून लोणच्याकरिता ठेवावे। भोकर पूर्ण टिचकवून बी काढून झालेत। लोणच्याकरिता मसाला तयार करू। पातेल्यामध्ये तिखट घालते। मोहरीची डाळ बारीक करून घेतली ती घालते। हळद, रामबंधू लोणचं मसाला, हिंग, कैरीचा किस। बरेचसे भोकर काळे निघाल्यामुळे किस थोडा कमी घालते। मीठ पातेल्यामध्ये घालून भाजून घेतले। 5 चम्मच मीठ घालते। मीठ भाजल्यामुळे लोणच्याला पाणी सुटत नाही, शिवाय लोणचं बरेच दिवस टिकतं। साखर, कैरीचा किस कमी घातल्यामुळे साखरही कमी घालते। यातनं एवढी शिल्लक ठेवते। मसाला मिक्स करते। साखरेमुळे लोणच्याला ओलावा येतो व कैरीचा आंबटपणा कमी होतो। कैऱ्या आंबट नसतील तर चवीपुरती साखर घालावी। मसाला मिक्स झाला। भोकराच्या वाटीमध्ये मसाला भरू। भोकर थोडं उकड करायचे। मसाल्याचा गोळा करू व वाटीमध्ये भरू। प्रेस करून घ्यावे। भोकरामध्ये मीठ घातले की त्यातील चिकटपणा कमी होतो। भोकर चिकट असल्यामुळे शेंबड्या पण म्हणतात। उरलेला मसाला आहे तो थोडा वरून घालून घेते। याला थोडं खालवर करते व झाकण झाकून 1 दिवस ठेवते। 1 दिवसानंतर बघू। लोणचं छान मुरलेलं आहे। भोकर कडक असतं तेव्हाच लोणचं खायला चांगलं वाटतं। हे लोणचं 1च दिवसात मुरतं। पाऊण वाटी तेल तापायला ठेवले। तेल तापले, यात मेथीचे दाणे घालते। गॅस बंद करते। गरम तेलामध्ये मेथी झाली। तेल थोडं थंड झाले, यात हिंग घालते। एकदम गरम तेलामध्ये हिंग घालू नये, हिंग जळून जातो। हवं असल्यास मोहरी घालावी। चम्मच फिरू दे। मेथी झाली, बघू शकता। तेल थंड झालं। लोणच्यामध्ये तेल घालते। मिक्स करते। हे लोणचं ताजंच खायला छान वाटतं। भोकराचे लोणचं जास्ती दिवस मुरले की भोकर नरम पडतात, त्यामुळे ताजेच लोणचं वापरावे। भोकराचे लोणचं तयार झाले।